नमस्कार. स्वागत आहे आपल्या छोट्याशा आणि अतिशय सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओंना व्हॉइस ओव्हर आला नाही, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओबद्दल सर्व माहिती दिलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोजच्या वापरासाठी किंवा दररोजसाठी अतिशय सोप्या आणि झटपट होणाऱ्या रांगोळ्या. अतिशय छोट्याशा आहेत आणि अगदी वयस्कर आजीबाई देखील काढू शकतील अशा आहेत. मी या ठिकाणी पांढरी रांगोळी जी वापरली आहे ती जो माझ्याकडे कोन आहे किंवा बॉटल ज्याच्या साहाय्याने मी पांढरी रांगोळी काढते त्या रांगोळीच्या साहाय्याने लाईन मारले आहेत. आणि ज्यांना साहित्याचा वापर करून पांढऱ्या रेषा देता येत नसतील ते आपल्या साध्या चिमटीच्या साहाय्याने देखील रेषा देऊ शकतात. या बॉटलने पटकन होते रांगोळी, वेळ खूप कमी लागतो. जर आपल्याला असलेल्या साहित्याने जर आपल्याला पांढऱ्या रेषा काढता येत असेल तर नक्कीच त्यानेच काढाव्या, त्याने खूप कमी वेळ लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय साध्या, सोप्या आणि खूप सुंदर दिसणाऱ्या, रोजच्या वापरासाठी काढता येतील अशा झटपट होणाऱ्या छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या रांगोळ्या खूप सुंदर आहेत की पहिली रांगोळी बघून तुम्हाला पुढच्या 2 रांगोळ्याही बघायची इच्छा नक्कीच होईल, कारण की खूप सोप्या आहेत, त्या मलाच खूप आवडल्या. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थँक्यू.